हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला दुसरा दिवस. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पण रोजप्रमाणे आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला दुसरा अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. तुमच्याकडे जी भगवद्गीता असेल किंवा तुमच्याकडे जे भगवद्गीतेचं पुस्तक असेल त्याच्यामध्ये तुम्हाला आजच्या अध्यायाचं नाव असेल दुसऱ्या अध्यायाचं सांख्य योग, बरोबर. आणि इथे जेव्हा आपण भगवद्गीता जशी आहे तशी जेव्हा हे पुस्तक घेतो तेव्हा तिथे गीते अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. गीतेचा सारांश हे नाव देण्याचं कारण असं आहे की दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला भगवद्गीतेमध्ये भगवंताने जे काही तत्वज्ञान सांगितलेलं आहे तर त्या संपूर्ण 18 अध्यायांमधलं सर्व जे काही तत्वज्ञान आहे तर त्याचे मुद्दे जे आहेत तर ते मुद्दे एक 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 एका वाक्यात म्हणा किंवा हे गीतेच्या दुसऱ्या अध्यायात आलेले आहेत. म्हणजे एका सारांश रूपामध्ये संपूर्ण गीता ही दुसऱ्या अध्यायात सामावलेली आहे आणि म्हणून इथे प्रभुपाद यांनी गीतेचा सारांश असं या अध्यायाचं नाव दिलेलं आहे. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी काल आपण काय शिकलो ते बघणार आहोत. तर मला कोणी सांगू शकेल का की कालच्या अध्यायात आपण काय पाहिलं? हरे कृष्ण. तुम्ही हँड रेस करू शकतात. वसुधा माताजी माझ्या मते चॅट बॉक्स मध्ये आन्सर देत आहेत. कोणाला सांगायचं आहे आपण पहिल्या अध्यायात काय पाहिलं? हरे कृष्ण. एका वाक्यात, एका शब्दात. हा शीतल माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इन शॉर्ट मध्ये अर्जुनाला
और युद्ध करण्यासाठी त्याच्या मनामध्ये जे काही शंका निर्माण झाला, जसं काही जे आपण आपल्या भावंडाशी भावंडांना मारणार होऊन आपण पाप करणार आहोत, असे जे काही प्रश्न निर्माण झाले त्याच्याबद्दल आपण एक छोटस हे पाहिलं. आनंद नाही वाटत होता त्याला त्या गोष्टीचा. किंवा युद्ध करून आपण एक पाप करून आपल्याला पाप उडवणार आहोत असं त्याला वाटत होतं. अशा काही शंका अर्जुनाच्या मनात निर्माण झाल्या होत्या. खूप छान माताजी. अजून कोणाला सांगायचं आहे? खूप छान. हरे कृष्ण. अजून कोणाला सांगायचं आहे? इथे वसुधा माताजींनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे चॅट बॉक्स मध्ये. रेखा माताजी, हरे कृष्ण. हा, की अर्जुनाला असं वाटतंय की आपल्याच लोकांच्या विरोधात कसं काही जाऊ आणि त्यांना कसं काही मारू, म्हणजे त्यांच्याबद्दल म्हणजे मनामध्ये त्यांच्या मनामध्ये असं संभ्रम निर्माण होतोय की आता म्हणजे काय करायचं, आपलेच लोक आहेत ते असं. खूप छान. हरे कृष्ण. तर आपण हरे कृष्ण माताजी. तर आताच आपण पाहिलं की शीतल माताजींनी खूप छान उत्तर दिलं, रेखा माताजींनी आणि वसुधा माताजींनी चॅट बॉक्स मध्ये आपल्याला सांगितलं. तर आपण आजच्या अध्यायात कालच्या अध्यायात पाहिलं की कालचा पहिलाच अध्याय होता सैन्याचं निरीक्षण. आणि मग दोन्ही बाजूनी म्हणजे युधिष्ठिर त्यांच्या सैन्य घेऊन 7 औक्षणी सैन्य घेऊन तिथे कुरुक्षेत्रावर आले होते आणि दुर्योधन सुद्धा त्यांचा 11 औक्षणी सैन्य घेऊन तिथं कुरुक्षेत्रावर आले होते. आणि कुरुक्षेत्रावर नेमकं काय चाललेलं आहे, तर असं एक कुठेतरी मनामध्ये भयापोटी किंवा एक भय होतं की ते कुरुक्षेत्र हे एक धर्मक्षेत्र असल्यामुळे दुर्योधनाचा कदाचित विचार बदलू शकतो किंवा मनामध्ये अजून वेगळी कुठली भावना तयार होऊ शकते, कारण ते एक धर्मक्षेत्र होतं आणि म्हणून ती एक पावनभूमी होती. आणि त्याचा परिणाम म्हणून की काय, तर धृतराष्ट्रांनी चौकशी केली होती की किम कुर्वतः संजयः, की माझे मुलं आणि पांडवांचे मुलं काय करता आहेत. आणि दुसरीकडे सैन्याच्या निरीक्षणामध्ये कौरव सैन्याचं वर्णन आहे. त्याच्यानंतर दुर्योधन त्यांच्या मनामध्ये एक भय आहे, भीती आहे, कारण की कुठेतरी आपण अधर्माची बाजू आहे आणि हे कुठेतरी मनामध्ये आहे किंवा आणि ती भीती त्यांच्या वागण्यातनं वगैरे व्यक्त होती आहे. आणि ते द्रोणाचार्यांना विचारत आहेत की तुमचे शिष्य तुमच्याच विरुद्ध बघा सैन्य घेऊन उभे आहेत आणि कुठलाही शिष्टाचार नाही हे बोलताना वागताना. दुसरीकडे दोनही युद्धांनी आपले आपले शंखांचा निनाद केला, पण जेव्हा पांडवांचा शंख निनाद झाला तेव्हा काय झालं, कौरवांची हृदय जी आहेत ती विदीर्ण झाली, हृदयानी विदारयत. कारण त्या शंखाचा आवाज कसा झाला, नभश्च पृथिवी चैव, म्हणजे शंखाचा आवाज असा झाला की आकाश आणि पृथ्वी जे आहे ते दोघांमध्येही दणदणून गेले. आणि मग आता पुढे शंखनिनाद झालेला आहे, युद्ध सुरू करायचं आहे, मग रणनीती काय आखायची. आणि ह्या विचाराने अर्जुन जे आहे ते भगवंतांना सांगता आहेत की रथ जो आहे तो मधोमध न्या. पण रथ जेव्हा जसा जसा पुढे सरसवू लागला तसं तसं अर्जुन बघता आहेत तर आपलेच नातेवाईक, माझेच आजोबा म्हणजे आपले पितामह, भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, सर्व भावंड, काका मामा म्हणजे सगळेच आप्तेष्ट आहेत, मित्रमंडळी आहेत, सगळेच तिथे आहेत, उभे आहेत आणि शत्रू पक्षात उभे आहेत. आणि हा सगळ्यांचा वध करायचा आणि राज्य घ्यायचं किंवा राजा बनायचं, तर हा कुठला आनंद किंवा हे हे कसं शक्य आहे, असे कुठेतरी मनात एक नाही असंख्य विचार आले. आणि मग ती 5 कारणं आपण पाहिली की जशी आता आपल्याला माताजींनी सांगितली की अर्जुनाच्या मनामध्ये दया भावना, करुणा निर्माण झाली, आनंद नाही. म्हणजे युद्ध करताना आनंद कुठून येणार, तर मला सर्वच हे माझेच आहेत आणि त्यांचा मृत्यू होऊन जर मला हे राज्य उपभोगायचं असेल तर आनंद कुठला. आणि माझेच गुरु आहेत, ज्येष्ठ श्रेष्ठ, यांच्या पुढे आपण नेहमीच मान झुकवून असतो किंवा त्यांच्याशी आदराने आपण वागतो, बोलतो आणि आज त्यांच्याच विरुद्ध शस्त्र उपसायचं आणि त्यांनाच वध करून राज्याचा उपभोग घ्यायचा, तर हे पाप नाही आहे का, असा कुठेतरी मनात विचार आला. हे सगळं माझे कुटुंब इथे समोर उभे आहेत
आणि मग त्यांचा मृत्यू झाल्यानंतर मग त्यांच्या बायका मुलांचं काय होईल, माझ्या कुटुंबाचं काय होईल, असा एक नाही अनेक विचार मनात आले. आणि मग कोलाहल विचारांचा मनात सुरू झाला आणि त्यामुळे असमंजस्य, की काय करू, काय योग्य, काय अयोग्य हे समजलं नाही. आणि इथेच आपला कालचा अध्याय आपल्याला संपलेला होता. आजचा आपला दुसरा अध्याय आहे. अध्यायामध्ये आपल्याला काय बघायचं आहे आजच्या, की अर्जुनाच्या आक्षेपांवर कृष्णाचं निराकरण. मग मग अर्जुनाला जे काही प्रश्न पडलेले होते, जसं आपण आताच मी तुम्हाला सांगितलं, त्याच्या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. सारांश म्हणजे आज संपूर्ण जे भगवद्गीता भगवंतांनी सांगितलेलं तत्वज्ञान जे आहे ते एकेका त्याचं जे आपण म्हणू शकतो की त्याचे ठळक मुद्दे जे आहेत त्याच्या अध्यायात मांडलेले आहेत. आणि मग अर्जुनाचे जे प्रश्न आहेत एक करुणा नाही, मग त्याच्यावर भगवंत ज्ञानयोग काय आहे तो सांगता आहेत. मग आनंद नाही, त्याच्यावर कर्मकांड काय आहे ते सांगता आहेत. मग पापी प्रतिक्रिया, असमंजस्य, मग त्याच्यापुढे स्थिताधीर मुनी म्हणजे काय किंवा त्यांची लक्षणं कशी असतात ते कसं, आणि पारिवारिक परंपरा नष्ट होतील हे आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये ते आपल्याला समजणार आहे. तर आपण इथेच आपला अध्याय सुरू करतो आहे. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण वंदन करूया. आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपलं ही 40वी बॅच सुद्धा उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर आपण अध्यायाकडे वळूया. तर अर्जुनाच्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे, तो जे असमंजस्य जे आहे, तर ते थोडक्यात इथे मांडलेलं आहे की त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे कळत नाही आहे. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. इथे अर्जुनाचा संभ्रम असा आहे की हे आपलेच आप्तेष्ट आहेत, आपलेच बंधू आहेत, तेच आमचे मोठे काका आहेत आणि असे सगळे मनामध्ये विचार आहेत. तर मग यांची हत्या करून यांचा वध करून आम्ही राजाचा उपभोग कुठे घेणार आणि कसा घेणार. आणि मनामध्ये हे असे एक नाही अनेक विचार सुरू झाले. आणि मग त्यांनी आपली जी व्यथा आहे किंवा आपलं जे वैषण्य आहे ते भगवंतापुढे मांडता आहेत. आणि भगवंतापुढे मांडताना ते सांगता आहेत, कार्पण्य दोष उपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेयसा निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्य तेहं शाधिमा त्वां प्रपन्नम. हरे कृष्णा. कोणाला अनुवाद वाचन करायचं आहे? कोणाला इच्छा आहे? हरे कृष्णा. ओके. हाँ हाँ पूजा माताजी, तुम्ही अनम्यूट करू शकतायत. हरे कृष्णा. पूजा माताजी. हरे कृष्णा. हा तुम्ही अनम्यूट हा वाचा. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयकर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्णा. मग हरे आता कृष्ण. हरे कृष्णा. इथे अर्जुन सांगता आहेत भगवंतांना की माझ्या दुर्बलतेमुळे म्हणजे माझ्या मनाचा कुठेतरी दुर्बलता आहे म्हणा किंवा मी अजून माझ्या मनामध्ये किंवा बुद्धीमध्ये एवढा विचारांचा काहूर माजलेला आहे की कर्तव्य काय आहे, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, आता मी काय करायला पाहिजे हे कुठेतरी समजत नाही आहे.
अनेक विचार, एक नाही, दोन नाही, अनेक विचार मनामध्ये उत्पन्न झालेले आहेत. त्यामुळे मी शांत पद्धतीने निर्णय घेऊ शकत नाही आहे. आणि ही निर्णय क्षमता जी आहे ती कुठेतरी माझी कमी झाली आहे, किंवा निश्चित असं मी काही सांगू शकत नाही आहे. आणि मग माझ्यासाठी श्रेयस्कर काय आहे हे मी जाणू शकत नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला शरण आलेलो आहे. मी तुम्हाला गुरु स्वीकारलेला आहे, आणि तुम्ही मला शिष्य म्हणून माझा स्वीकार करा आणि मला उपदेश करा. आता इथे बघा, इथे एक श्रेयस्कर असा शब्द वापरलेला आहे. आपल्याला भगवद्गीतेमध्ये अनेक श्लोकांमध्ये श्रेया आणि प्रिया असे दोन शब्द जे आहेत, किंवा ह्या दोन संज्ञा ज्या आहेत, त्या आपल्याला अभ्यासाला येतील किंवा आपल्याला वाचनामध्ये येतील. मग आता ह्या दोन संज्ञा ज्या आहेत, तर यांचाच आपण त्याचा अर्थच आपण लक्षात घेतला, तर श्रेयस्कर म्हणजे श्रेया जे काय या शब्दाचा अर्थ असा आहे की कुठलीही गोष्ट जेव्हा आपण करायला घेतो तेव्हा सुरुवातीला आपल्याला त्या गोष्टीचा त्रास वाटतो, किंवा आपल्याला ती त्रासदायक वाटते की हे कसं शक्य आहे, हे कसं करायचं. पण पण तरीही आपण सगळे त्रास स्वीकारून किंवा ती गोष्ट करतो, तेव्हा पुढे जाऊन भविष्यामध्ये आपल्याला त्याचा खूप आपण लॉंग टर्म असा आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि दुसरीकडे दुसरी जी संज्ञा आहे त्याचा अर्थ आहे, ती आहे प्रेया. प्रेया म्हणजे काय, की त्याचं असं आहे की तुम्हाला ती गोष्ट करता क्षणीच त्याचा फायदा होतो. इमिजिएट हल्ली असतं की नाही, की लगेचच अ, हल्लीचं जसं काळ आहे त्या पद्धतीने, की लगेच अ, त्याचा तुम्हाला फायदा होतो. पण नंतर त्या गोष्टीचा कालांतराने म्हणा किंवा भविष्यामध्ये त्या गोष्टीचा तुम्हाला तोटा होतो, किंवा तुम्हाला त्याचं नुकसान होतं. आणि ह्या 2 संज्ञा आहेत, आणि म्हणून इथे अर्जुन विचारतायत, की माझ्यासाठी श्रेयस्कर काय आहे? माझ्यासाठी योग्य काय आहे? हे तुम्ही कृपया मला सांगा. आणि जसं आपण काल आपण पाहिलं, की भगवद्गीता हे तत्वज्ञान आहे, हे फक्त अर्जुन यांना सांगितलेलं आहे का? नाही. तर अर्जुन हे एक माध्यम आहे, पण संपूर्ण मानवजातीला त्यांनी सांगितलेलं आहे. भगवंतांनी हा उपदेश केलेला आहे. आता आपल्याच घरी बघा, किंवा आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये आपल्याला अनेक असे प्रश्न असतात. छोटे असतील, मोठे असतील, निर्णय घ्यायचे असतात. आपण कुठेतरी अडखळतो. मग आपण कुठे जातो? आपण तेव्हा काय करतो? आपण कोणाची तरी पण मदत घेतो, कोणाला तरी विचारतो. कोणाला पण असा, आता मला सांगा, कोणाला मुलाची ॲडमिशन घ्यायची आहे, किंवा पुढे काय करायचं आहे, 10वीत काय करायचं आहे, 10वी नंतर काय करायचं आहे. मग आपण काय करतो, की शिक्षण क्षेत्रामधले जे कोणी जाणकार आहेत, किंवा तर त्यांना आपण जाऊन विचारतो, की कसं करायचं, पुढे काय करायचं, किंवा अजून दुसरा काही प्रश्न असेल, तर असे आपल्याला जे काही प्रश्न असेल, आपण त्या क्षेत्रामधले जे कोणी श्रेष्ठ असे आहेत, जाणकार असे आहेत, अनुभवी आहेत, त्यांना आपण जाऊन विचारतो, हो की नाही? किंवा आध्यात्मिक आपल्याला काही प्रश्न असतील, तर आपण आध्यात्मिक गुरूंच्या आपण त्यांना विचारतो, की काय आहे, कसं आहे, कसं करायचं, याचा अर्थ काय वगैरे आपण असं विचारतो की नाही? आणि त्याचप्रमाणे अर्जुन हे सुद्धा त्यांनी भगवंतांना विचारलेलं आहे, की मी तुमचा शिष्य झालेलो मी तुम्हाला शरण आलेलो आहे, आणि कृपया तुम्ही मला मार्गदर्शन करा. आणि मग त्याच्यानंतर आता मग भगवंताकडे का आले, किंवा भगवंत कोण आहेत? अ, तर आपण आधी ते थोडंसं जाणून घेऊया. तर आपल्याला एक इथे एक नेहमी लक्षात घ्यायचं आहे, की आपल्याला जी इंद्रिय जी आहेत आपली, तर आपली इंद्रिय जी आहेत ही सदोष इंद्रिय आहेत. आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं, की आपल्याला दिसतं आहे. पण ते दिसतंच का? तर आता त्याच्यासाठी एक उदाहरण आहे, की आता भगवंत कोण आहेत? मग भगवंत कोण आहेत हे जाणण्यासाठी आपण एक शब्द नेहमी ऐकलेला असतो, किंवा वाचलेला असेल कुठेतरी, की भगवंत चराचरात व्यापलेला आहे. म्हणजे तो आपल्या सर्वांमध्ये आहे, आपल्या हृदयात आहे. मग खरंच तो आहे का? आपल्या कोणाला दिसतो का? कोणाला दिसलाय का आज आपल्या या सगळ्यामध्ये, मला कोणी उत्तर देऊ शकेल का? तर नाही. तर त्याचं कारण असं आहे, की आपली दृष्टी जी आहे, आपली इंद्रिय जी आहेत, ती सदोष इंद्रिय आहेत. मग म्हणजे काय? तर आता त्याच्यासाठी इथे एक छोटंसं उदाहरण आहे. आता मला सांगा, तुम्हाला हे चित्र दिसतं आहे समोर. तर ह्या चित्रामध्ये मला सांगा, तुम्हाला काय दिसतं आहे? हरे कृष्णा. मला तुम्ही सांगू शकाल, की याच्यात तुम्हाला काय दिसतं आहे? अं,
क्षितिज. वसुधा माताजीने पण चॅट बॉक्स मध्ये सांगितलं की हे क्षितिज आहे. क्षितिज काय आहे की इथं तुम्हाला पृथ्वी म्हणजे जमीन आणि आकाश तुम्हाला असं ते टच झालेलं म्हणजे ते एकत्र मिसळल्यासारखं दिसतंय, ज्याला आपण क्षितिज किंवा होरायझन असं म्हणतो. मग मला सांगा, सपोज आता आपण कुठेतरी प्रवासाला निघालेलो आहे, तर आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला गाडीमधनं हे असं दृश्य दिसतं की समोर जे आहे हे असं एक क्षितिज आहे. पण आपली गाडी जशी हळूहळू पुढे जाते तसं हळूहळू तुम्हाला तिथे समोर काय आहे, जसं जसं जवळ जातो तर तिथे तुम्हाला दिसतं की तिथे एक डोंगर आहे. बरोबर? अजून जशी आपली गाडी पुढे जाते तर तुम्हाला दिसायला लागतं त्या नुसता डोंगर नाही आहे, तर त्या डोंगरावर एक झाड आहे. त्याच्यानंतर अजून आपण जसं जसं पुढे जातो तेव्हा आपल्याला समजतं की ते झाड जे आहे ते कसलं झाड आहे ते आपल्याला समजतं. आणि जेव्हा अजून आपण पुढे जातो तेव्हा आपल्याला दिसतं की त्या झाडावर एक पक्षी बसलेला आहे. तो त्या झाडांत बसलेला, तो त्या झाडाचं फळ खातो आहे, आनंदाने विहरतोय त्या झाडावर, हे सगळं आपल्याला दिसतं. मग मला सांगा की आता जेव्हा आपण ह्या स्थितीत होतो किंवा आपली गाडी किंवा आपण इथे जेव्हा होतो, तेव्हा मग आपण असं नाकारायचं का की त्या तिथे डोंगर नाही आहे किंवा त्या डोंगरावर झाड नाही आहे किंवा त्या झाडावर पक्षी नाही आहे आणि तो काही फळ वगैरे खात नाही आहे. नाही की नाही? तर आपली ही दृष्टी जी आहे ही अशी आहे. आपण सध्या या अवस्थेला आहोत आणि म्हणून आपल्याला ते हे जे डोंगरही दिसत नाही आहे, झाडही दिसत नाही आहे आणि पक्षी दिसत नाही आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्यामध्ये जो असलेला परमात्मा आहे, तर आपल्याकडे सध्या आता परमात्मा म्हटलं की त्याचं आपल्याला हे ब्रह्मन स्वरूप म्हणजे एक प्रकाश, एक ऊर्जेचा स्रोत, हे आपल्याला सध्या आपल्याला आपली अशी जाणीव आहे किंवा हेच आपल्याला दिसतं आहे. पण जसं-जशी आपली आध्यात्मिक प्रगती होत जाते, तसं-तसं आपण पुढे-पुढे जात जातो, तेव्हा आपल्याला भगवंताचं परमात्मा स्वरूप जे आहे, जे आपल्या अंतरंगात दिसलेलं आहे, ज्याला आपण आत्मसाक्षात्कार सुद्धा म्हणू शकतो. तर त्याचं दर्शन होतं. त्या चतुर्भुज रूपाचं दर्शन होतं. आणि जसं-जसं आपण पुढे-पुढे अजून आध्यात्मिक प्रगल्भता वाढत जाते. आपण अनन्य भक्ती योगामध्ये जसं-जसं पुढे-पुढे जात जातो, तसं-तसं माझा आवाज येतोय का? मला इथे आत्ता 2-3 वेळा मेसेज आला, इंटरनेट अनस्टेबल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा आवाज येतोय का? माताजी आवाज येत नाही. येत नाही का येतोय? हो, आता यायला लागला. ओके, ओके. मी व्हिडिओ ऑफ करू का मग? जर आवाज वाटत येतोय माताजी. ओके, हां. जर काही वाटलं ना तर मला लगेच सांगा, ठीक आहे? ओके. मग आपण कुठे होतो? की मग जेव्हा आपण जसं-जसं हळू-हळू अनन्य भक्ती योगामध्ये पुढे-पुढे जात जातो, तेव्हा आपल्याला भगवंताचं हे जे सुंदर असं मोहक जे रूप आहे, त्याचं आपल्याला दर्शन होतं. मग त्या डोक्यावर एक छान मोरपीस असेल आणि त्याचं ते जे मोहक असं सुबक कृष्ण म्हणजे काय की सर्वाकर्षण म्हणजे सगळ्यांना आकर्षण करून घेणारा असा हा भगवान श्रीकृष्ण आणि त्याचं आपल्याला त्या रूपाचं दर्शन होतं. पण हे केव्हा शक्य आहे? जशी-जशी आपली आध्यात्मिक प्रगती होईल, आध्यात्मिक प्रगल्भता वाढेल, तेव्हा हे शक्य आहे. आता आपण लगेच पुढे जातो आहे. मग प्रश्न विचारलेला आहे की अर्जुनांनी की मला हे सगळं वाटतं आहे. माझ्या मनात हे सगळे विचार सुरू आहेत आणि योग्य अयोग्याची जाणीव नाही आहे. तर मला तुम्ही कृपया मार्गदर्शन करा. आणि लगेच भगवंतांनी मार्गदर्शन करायला सुरुवात केलेली आहे आणि पहिल्याच प्रश्नाचं उत्तर देत आहेत आणि तिथं भगवंत सांगत आहेत, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांत प्राप्तिर्हि धीर तत्र न भूयति. हरे कृष्णा. अनुवाद वाचन कोण करेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचा माताजी. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे ह्या देहात बालपणापासून आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो,
त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. खूप छान. हरे कृष्ण. आता मग इथे भगवंतांनी त्यांना लगेच सांगितलेलं आहे की आपण कोण आहोत ही कुठेतरी ओळख भगवंतांनी करून दिलेली आहे. आणि मग इथे सांगता आहेत की एक आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि आपण त्याच्यासाठी मग भगवंत इथे सांगता आहेत की जो देहधारी आत्मा जो आहे तो शरीर एका वस्त्राप्रमाणे धारण करतो. आणि मग त्या देहाचा प्रवास कसा असतो की तुम्हाला इथे शेजारच्या चित्रात दिसत आहे. तर आधी तो बाल्यावस्थेत असतो. जन्माला येतं तेव्हा एक छोटंसं बाळ असतं की नाही, तान्ह बाळ असतं, 2 हातात मावेल असं असतं. आणि मग ते हळूहळू वाढू लागतं, मोठं होऊ लागतं. इथे शेजारच्या चित्रात आपल्याला दिसतं आहे. मग ते हळूहळू रांगायला लागतं, चालायला लागतं, मोठं व्हायला लागतं. मग ते कुमार अवस्थेत जातं, तरुण अवस्थेत जातं. तारुण्यानंतर मध्यवयीन, मध्यवयीनंतर वृद्ध अवस्था आणि वृद्ध अवस्थेनंतर शरीर एवढं जीर्ण होत जातं, तिथं आत्मा शेवटी ते शरीर जे आहे, जे म्हातारपणीमध्ये ते शरीर जे आहे ते सोडतो. आणि मग त्यालाच आपण मृत्यू असं म्हणतो. हो की नाही? तर मग इथे ही जी स्थित्यंतरं आहेत, तर मग हेच इथे भगवंत सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि आपलं शरीर जे आहे ते नाशवंत शरीर आहे. आणि ही शरीराची, ह्या देहाची स्थित्यंतर आपल्याला इथे सांगितलेली आहेत. आणि आपला आत्मा हा मरत नाही, आत्मा हा चिरंतन आहे, शाश्वत आहे. आणि हे ज्याला माहिती आहे, असा जो धीर मनुष्य आहे, तो अशा कुठल्याही स्थित्यंतरामुळे म्हणजे जन्म किंवा मृत्यू ह्या कुठल्याही गोष्टींमुळे तो गोंधळून जात नाही, त्याचं मन विचलित होत नाही, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग नुसतं हे सांगून ते थांबलेले नाही आहेत. मग आपला आत्मा शाश्वत आहे. मग तो शाश्वत कसा आहे, तर तेही लगेच भगवंत सांगता आहेत की नैनम छिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावका न चैनम क्लेदयन्त्याप न शोषयति मारुतः. हरे कृष्णा. माताजी वाचताय? हरे कृष्ण. वाचा. ह्या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग इथे भगवंतांना आता काय सांगता आहेत, काय सांगायचा प्रयत्न करतायत? अर्जुनाला दया वाटली होती, करुणा वाटली होती. आणि म्हणून मग इथे विचारलेला प्रश्न सांगितलेला आहे. त्याच्यावर उत्तर सांगता आहेत की तुला दया कशाची वाटते, त्या शरीराची का त्या आत्म्याची? आत्मा हा शाश्वत आहे. मग तो शाश्वत कसा आहे? मग इथे आता भगवंत सांगतायत नैनम छंदन्ति शस्त्राणि, म्हणजे कुठल्याही शस्त्राद्वारे आपण त्या आत्म्याचे त्याला कापू शकत नाही, त्याचे तुकडे करू शकत नाही. नैनम दहति पावकः, म्हणजे आपण अग्नीने त्याला जाळू शकत नाही. न चैनम क्लेदयन्त्याप न शोषयति मारुतः, म्हणजे आपण त्याला पाण्याने धुई किंवा ओलही करू शकत नाही, किंवा ओलं झालंय म्हणून त्याला वारा घालून वाळवू शकत नाही, सुकवू शकत नाही. म्हणजे आत्म्यावर ह्या कुठल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. हा श्लोक इथे सांगण्याचं कारण असं आहे की समोर जे आहेत ते सगळे रथी महारथी धनुर्धारी उभे आहेत आणि प्रत्येकाकडे अशी बलाढ्य अशी अस्त्र आहेत, ब्रह्मास्त्र आहेत, वेगवेगळे अस्त्र आयुध घेऊन तिथे ते युद्धभूमीवर आलेले आहेत. आणि म्हणून इथे भगवंत सांगता आहेत अर्जुनाकडे वेगवेगळी अस्त्र आहेत. आणि त्यामुळे कोण कुठलं केव्हा अस्त्र वापरेल आणि जेव्हा मृत्यू होईल तर मृत्यू त्या शरीराचा होणार आहे, त्या शस्त्राचा परिणाम त्या शरीरावर होणार आहे, त्या आत्म्यावर नाही. आत्मा हे चिरंतन आहे, हे शाश्वत आहे. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत की तुला करुणा कशाची, तुला दया कशाची? ही भावना जी आहे ती त्या शरीराची आहे, त्या शरीरासाठी आहे का ती भावना जी आहे ती त्या आत्म्यासाठी आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे लगेच सांगता आहेत आनंद नाही ह्या प्रश्नाचं लगेच उत्तर देत आहेत. अवाश्च वादांश बहुन विदिशन्ति तवाहितः निंदन्तस्तव सामर्थ्य ततो दुःखतरं नु किम. हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील.
आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगता आहेत की तू एक क्षत्रिय आहेस. म्हणजे भगवंत नुसतं सांगत नाही आहेत की तू म्हणजे आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत हे सांगत असताना, आपली ओळख सांगत असताना आपण जे शरीर धारण केलेलं आहे, मग इथे भगवंतांनी थोडासा आपल्याला वर्ण व्यवस्थेवर जे आहे ते उद्या आपण शिकणार आहोत. तर त्यातल्या इथे भगवंत सांगतायत तू एक क्षत्रिय म्हणून जन्माला आलेला आहेस. तर क्षत्रियाचा धर्म काय आहेस की युद्ध करणं हा धर्म आहे. समोरच्या तुझ्या राज्याचं रक्षण करणं, प्रजेचं रक्षण करणं आणि कुठे जर काही चुकीचं घडत असेल तर त्याचं रक्षण करणं, धर्माचं रक्षण करणं आणि म्हणून तू एक क्षत्रिय आहेस. तर तू तुझ्यासाठी योग्य काय आहे, तर युद्ध करणं हे योग्य आहे. मग आज तू एक धनुर्धारी आहेस, तू एक क्षत्रिय आहेस आणि जर तू युद्ध केलं नाही, तुला असं वाटतं आहे का की हे समोर जे उभे आहेत हे सगळे भावंड, हे सगळे हे नातेवाईक, हे आप्तेष्ट, तर ते उद्या काय सांगतील, ते तुझा उपहास करतील, अपमानास्पद शब्दांनी सांगतील की तो अर्जुन तर पळून गेला युद्धामध्ये, आम्हाला बघून, आमच्या सगळ्या एवढ्या सैन्यबळाला बघून तो पळून गेला. असं ते अजिबात म्हणणार नाही की त्यांना माझ्यावर दया आली, करुणा वाटली आणि म्हणून त्यांनी युद्धातनं माघार घेतली, असं कौतुकास्पद शब्द कोणीही बोलणार नाही आहे. उलट ते तुझा उपहास करतील, अपमान करतील आणि जेव्हा तुझा असा उपहास होईल, जेव्हा अशी अपकीर्ती होईल, तर ह्याच समोरच्या शत्रू पक्षामध्ये जे असणारे जे पितामह भीष्म आहेत, गुरु द्रोणाचार्य आहेत, गुरु कृपाचार्य आहेत, माता कुंती आहे, असे अनेक जे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, तर त्यांना दुःख होणार आहे की आपल्या ह्या जो धनुर्धारी अर्जुन आहे त्याच्याबद्दल अशी अपकीर्ती पसरली जाते आहे. आणि याहून दुःख वेगळं काय असेल. आणि हे कुठेतरी भगवंत तिथे सांगता आहेत. आणि म्हणून आनंद नाही तर आनंद कसला नाही, तू एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रियासाठी योग्य धर्म काय आहे, तर राज्याचं रक्षण करणं, प्रजेचं रक्षण करणं. आणि नुसतं हेच एवढ्याच याच्यावर थांबले नाही आहे, तर पुढे म्हणता आहेत, हतो वा प्राप्यसी स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. हम्म. माताजी वाचताय ना तुम्ही? शुभांगी माताजी. हा. हे कौतैया रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्णा. मग आता इथे हरे भगवान सांगता आहेत की जेव्हा तू रणभूमीवर मारला जाशील तेव्हा म्हणजे जेव्हा युद्ध करशील, युद्धामध्ये दोनच गोष्टी होतील. एक तर तुझा मृत्यू होईल, वीरगती प्राप्त होईल, नाहीतर काय होईल, जिंकणार आणि राजा होणार, हो की नाही. मग इथे भगवंत काय सांगता आहेत की तुझा मृत्यू झाला तर तुला स्वर्ग प्राप्ती आहे. स्वर्ग प्राप्ती का आहे, कारण ही भूमी जी आहे, हे कुरुक्षेत्र जे आहे हे धर्मक्षेत्र आहे, ही पावन भूमी आहे. त्यामुळे इथे ज्यांचा मृत्यू होणार आहे त्यांना स्वर्ग प्राप्ती निश्चित आहे. आणि दुसरं काय आहे, दुसरं असं आहे की जर तू जिंकलास तर तू संपूर्ण पृथ्वीचा राजा होणार आहे. त्यामुळे आनंद नाही कशाला, दोन्ही बाजूने तुझा फायदाच आहे. एक तर तू राजा होशील, एक तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत, उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः, म्हणजे दृढ निश्चय कर आणि उठ आणि उभा राहा आणि युद्धासाठी सज्ज हो. आणि मग पुढेही सांगता आहेत की एवढं सांगून थांबत नाही आहे, तर म्हणतायत, नेहाभिक्रम नाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पप्रियस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. हरे कृष्णा माताजी. रेखा माताजी वाचताय. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही
मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत इथे काय सांगत आहेत की स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते, म्हणजे छोट्यातला छोटा प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर तुमच्या अशा जो योग्य मार्ग आहे ते धर्माला अनुसरून असं आचरण जे आहे, जे विहित कर्म जे आहे, तर त्याच्यामधला तुमचा छोटासा प्रयत्न सुद्धा तुम्हाला भयंकर भयापासून म्हणजे कुठल्याही दोषापासून तुम्हाला मुक्त करतो. मग इथे आपल्याला त्याच्यासाठी एक छोटी छोटी उदाहरणं दिलेली आहेत. तर आपल्याला माहिती आहे की ह्या पहिल्या चित्रात तुम्हाला दिसत आहे की विभीषण जेव्हा राम प्रभू श्रीराम आपल्या बंधू लक्ष्मणासह आणि संपूर्ण वानर सेनेसह जेव्हा समुद्र तटावर आलेले होते आणि ह्या समुद्राचं उल्लंघन कसं करायचं ह्या विचारात दडलेले होते किंवा ह्या प्रयत्नात होते, आणि तेव्हा तिथे त्यांना विभीषण आणि अजून त्यांचे काही दोन अनुयायी आहेत ते ते सगळेजण आले आणि भगवंतांना शरण आले आणि त्यांनी त्यांना मदत केली. मग मला सांगा की आता आपल्याला बघायला जर झालं तर काय आहे की विभीषण आपल्या सख्ख्या भावाची प्रतारणा करून तो शत्रू पक्षामध्ये हात मिळवणी करतो आहे. म्हणजे हे तसं बघायला गेलं तर आपल्याला वाटेल हे किती चुकीचं आहे, पण नाही, हे योग्य कर्म आहे, हे धर्माला धरून कर्म आहे. कारण रावणाने काय केलं होतं, रावणाने परस्त्री अपहरण केलेलं होतं आणि म्हणून जो अधर्म आहे, रावणाची ही अधर्माची वर्तणूक होती आणि म्हणून जो अधर्म आहे तर त्याचा त्याग करून त्यांनी धर्माचा स्वीकार केला होता आणि प्रभू रामचंद्रांचा त्यांना शरण आलेले होते. आणि म्हणून तुम्ही किंवा इथे आपल्याला दुसरं उदाहरण आहे की हनुमंत हनुमंत जेव्हा श्रीलंकेमध्ये गेले आणि माता सीताला भेटल्यानंतर ते जेव्हा रावणाची त्यांनी ज्या त्या सगळ्या ज्या अशोक वाटिका वगैरे आहेत आणि त्यांनी नुकसान करायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांना पकडून जेव्हा त्यांच्या शेपटीला आग लावली, तर जेव्हा ती आग लावली किंवा तर त्याच्यात ते फक्त रावणाचं जे दालन आहे किंवा कक्ष आहे किंवा जो राजवाडा आहे तेवढंच फक्त ते जाळू शकत होते, पण त्यांनी काय केलं नाही, त्यांनी संपूर्ण लंका दहन केलं, म्हणजे संपूर्ण लंका त्यांनी जाळायचा प्रयत्न केला. तर कदाचित हे सुद्धा आपल्याला चुकीचं वाटू शकेल, पण त्याच्यामध्ये पुन्हा काय आहे की त्यांनी हे कार्य जे आहे ते धर्मासाठी केलं, धर्माच्या रक्षणासाठी केलं आणि म्हणून त्यांनी त्या कार्याचा त्यांना दोष लागला नाही, कारण ते भगवंताच्या आनंदासाठी त्यांना शरण जाऊन हे कार्य केलेलं आहे. अजून आपल्याकडे एक छोटंसं उदाहरण आहे. तुम्हाला वर दिसत आहे उंदीर आहे, उंदराला चेरी खूप आवडत असते आणि त्यामुळे त्या एका मंदिरामध्ये कुठल्याही प्रसाद किंवा चेरी असं ठेवलेला असेल, लाल फळ असेल, तर तो उंदीर जाणार आणि ते प्रसाद जो आहे तो ग्रहण करणार. एकदा असंच तो तिथनं बघतो जातो, तर ते आपल्याला माहितीये की दिवा जेव्हा विझतो तेव्हा ती वात अशी लाल पेटते आणि मग नंतर तो दिवा विझतो. तर उंदराला वाटलं की ती लाल वात जी आहे तर ते परत एक फळ ठेवलेलं आहे, चेरी ठेवलेली आहे आणि म्हणून तो खाण्याच्या याच्याने त्या दिव्याकडे जातो आणि ती जी विझणारी वात जी असते तर ती उंदराच्या स्पर्शाने म्हणा किंवा ती थोडीशी वर जाते आणि तो दिवा छान तेवतो आणि मग काय होतं की तो दिवा तेवला, तिथे तो विझणारा दिवा उंदराच्या हातून कुठेतरी तो पेटवला गेला आणि त्यानंतर काय झालं की त्या तेलामध्ये म्हणा किंवा तेलाच्या चटक्याने तर ते उंदराचा मृत्यू झाला, पण तो भगवंताच्या चरणासाठी आणि त्यांनी तो दिवा पेटवला आणि मग तिथे मृत्यू आला किंवा आणि म्हणून तिथे त्या उंदराचा सुद्धा भगवंतांनी उद्धार केला होता. म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा भगवंत जे आहे ते कन्सिडर करतात, ते लक्षात घेतात. जर ती आपण भगवंताच्या आनंदासाठी केली तर ते हे जे कर्म जे आहे इथे भगवंतांनी आपल्याला कर्माची एक व्याख्या सांगितली आहे की आपल्याला कर्म काय आहेत. तर हे सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा भगवंताच्या आनंदासाठी भगवंताला शरण जाऊन एक कुठलंही कर्म करता तर त्याचा तुम्हाला दोष लागत नाही. मग ते छोट्यातलं छोटं कर्म का असेना. मग विहित कर्म कुठली आहेत तर ती हळूहळू आपण पुढच्या अध्यायात, तिसरा अध्याय आपला कर्मयोगच आहे, तर आपण बघणार आहोत. तर ही अशी एक छोटी छोटी उदाहरणं भगवंतांनी दिलेली आहेत आणि मग पुढे सांगता आहेत
हरे कृष्णा माताजी वाचताय. हा रेखा माताजी वाचा. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे पारिवारिक परंपरा कशा नष्ट होतील. आता मग विहित कर्म, आता जसं मी मगाशी माझे शब्द वापरला एक विहित कर्म काय असतात, जे धर्माला धरून आहे, ज्याचा जे धर्मशास्त्रामध्ये ते सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जे ऋषीमुनींनी सुद्धा त्याची पुष्टी दिलेली आहे किंवा ते सांगितलेलं आहे ते कर्म, किंवा गुरूंनी सांगितलेलं, गुरूंनी मान्यता दिलेलं. तर गुरु कसे आले पाहिजे, तर गुरु हे परंपरेतून आले पाहिजे. आपण 4थ्या अध्यायात बघणार आहोत की तर हे सगळं जे आहे तर हे याला विहित कर्म असं म्हणतात. मग प्रत्येकाची विहित कर्म वेगवेगळे आहेत. त्याच्या आता इथे आपल्याला वर्णाश्रम व्यवस्था आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. तर आपला ही जी सृष्टी जी आहे तर ही उत्तम पद्धतीने चालवण्यासाठी एक नियम बांधून दिलेले आहेत. मग प्रत्येकाकडे काही ना काहीतरी गुण आहेत आणि मग त्या गुणांनुसार त्यांनी आपलं कर्म करावं. अशीच एक आणि त्यामुळे ही सृष्टी जी आहे, सृष्टीचक्र जे आहे ते व्यवस्थित सुरू राहील. आणि म्हणून वर्णाश्रम व्यवस्था जी आहे ती कुठेतरी भगवंतांनी प्रत्येकाच्या गुण आणि स्वभावानुसार ती मांडलेली आहे किंवा ती सांगितलेली आहे. मग इथे क्षत्रिय धर्म जो आहे तो अर्जुनाचा युद्ध करणे असा आहे आणि म्हणून त्याने युद्ध करावं किंवा त्यांनी प्रजेचं रक्षण करावं, त्यांनी धर्माचं रक्षण करावं. हे त्यांचं इति कर्तव्य आहे, हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. मग इथे हे सांगत असताना भगवंत सांगत आहेत माझं कर्तव्य काय आहे, माझं की ह्या सृष्टीचा पालन करता आहे. आणि जर ते काम व्यवस्थित नाही केलं तर काय होईल, इथे जर मृत्यू झाला नाही तर इथे काय होईल की अनावश्यक अशी लोकसंख्या वाढेल, किती हाहाकार होईल, किती त्या प्राणी मात्रांवर किती प्राणी मात्र असतील, मनुष्य प्राणी असेल, हे किती ती लोकसंख्या अनावश्यक अशी इतकी वाढलेली असेल की लोकांना त्याचा किती त्रास होईल. आणि म्हणून मला माझं नियत कर्म करणं गरजेचं आहे, नाहीतर ह्या ग्रहलोकावर काय होईल. आणि हे सांगत असताना पुढे भगवंत सांगता आहेत मग आता हे सगळं सांगितल्यानंतर प्रत्येक प्रश्नाची एका एका वाक्यात भगवंतांनी उत्तरं दिलेली आहेत. मग असमंजस्य, मग गोंधळ कसा उडतो, मग त्याच्यावर भगवंत सांगत आहेत व्यवसायिका बुद्धी कुरु नंदन बहुशाखा ह्यन्यस्तांश बुद्धयो व्यवसायिनाम. मग हे हरे कृष्णा माताजी. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की जे या मार्गावर आहेत, मग आता म्हणजे कसं आहे की त्यांच्या मनामध्ये अनेक विचार आलेले आहेत. व्यवसायिका बुद्धी म्हणजे अनेक विचारांचे अनेक फाटे फुटलेले आहेत. आणि हे केव्हा शक्य आहे की तुमचा निश्चय जो आहे, तुमचा निश्चय हा दृढ निश्चय नाही आहे, तो निश्चय डळमळीत झालेला आहे, तो हललेला आहे की मला हे करायचंच आहे. हा निश्चय जो आहे ते तिथेच कुठेतरी डळमळत झालेला आहे, तिथेच कुठेतरी तो हललेला आहे. आणि मग अरे मी हे केलं तर असं होईल का, तसं होईल का, मग याचं काय होईल, त्याचं काय होईल. त्यामुळे असंख्य शाखा, असंख्य फाटे फुटलेले असं त्या विचारांना एक विचार आणि मग त्या विचाराचा अजून दुसरा विचार, तिसरा विचार आणि असे अनेक विचार तयार होतात. आणि मग काय होतं, आपल्याला जे काम करायचं आहे, आपला जो निश्चय जो आहे तो बाजूलाच राहतो. आणि हे केव्हा शक्य आहे की जे दृढ निश्चयी नसतात त्यांच्या बुद्धीमध्ये असे असंख्य विचार येतात. आणि हे त्यामुळे आपली जी अवस्था जी आहे ती दोलायमान अवस्था होते. आपली वृत्ती जी त्या ध्येयापासून आपण डळमळीत होतो असं भगवंत सांगत आहेत. आणि म्हणून असमंजस्य की समजत नाही काय करायचं आणि काय नाही करायचं. मग लगेच अर्जुन प्रश्न विचारत आहेत
की मग हे कसं शक्य आहे की आपण एकदमच स्थिर राहू, बुद्धी स्थिर राहील. मग स्थितधीर मुनी जे आहेत किंवा अशी स्थिर बुद्धी असणारे जे आहेत. मग अर्जुन विचारतात, हे कृष्ण, ज्यांची भावना अशी समाधीस्थ झाली आहे, तर त्यांची लक्षणं काय आहेत? तो कसा आहे? कोणत्या भाषेत बोलतो? कसा बसतो? कसा चालतो? मग याचं कृपया मला तुम्ही वर्णन करून सांगाल का? आणि मग लगेच भगवंत सांगता आहेत. मग भगवंतांनी श्रीताधीर मुनींची लक्षणं सांगायला सुरुवात केली आहेत. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामा सर्व पार्थ मनोगता आत्मन्यवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञ दोच्यते. हरे कृष्णा माताजी. परम पुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्यांच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की जेव्हा आपण आपल्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि तेव्हा आपल्याला समाधान मिळतं. इंद्रिय इच्छा ज्या आहेत त्या असंख्य इंद्रिय इच्छा, आकांक्षा, मनोकामना आणि त्या पूर्ण करण्यासाठी काय होतं की आपल्या मनामध्ये, बुद्धीमध्ये असंख्य वेगवेगळे विचार तयार होतात. वेगवेगळ्या आकर्षणांना आपण बळी पडतो आणि मग आपला जो दृढ निश्चय जो असतो तो डळमळीत होतो. पण जेव्हा आपण ह्या इच्छा आकांक्षांचाच त्याग करतो, इच्छा आकांक्षांचा त्याग म्हणजे त्या इच्छा कोणाच्या आहेत, त्या आकांक्षा कोणाच्या आहेत, तर त्या इंद्रियांच्या आहेत. आणि मग जेव्हा इंद्रिय इच्छांचा आपण त्याग करतो तेव्हा आपल्या मनामध्ये एक शांतता तयार होते किंवा समाधान मिळतं. समाधान कुठे आहे की जिथे आपल्याला कुठलीही इच्छा नाही, आकांक्षा नाही, तिथे समाधान आहे. आणि जिथे समाधान आहे तिथे शांती आहे. आणि मग जिथे शांती आहे तिथे निश्चितच दिव्य चैतन्य असतं असं भगवंत सांगत आहेत. त्याच्यासाठी ते आपल्याला एक छोटंसं उदाहरण दिलेलं आहे की तुम्हाला इथे दिसत आहेत प्रल्हाद महाराज, की अगदी लहान वयामध्ये सुद्धा त्यांची प्रगल्भता एवढी होती आध्यात्मिक की त्यांना इंद्रिय इच्छा आकांक्षा काहीही नव्हत्या. आणि त्यामुळे आजूबाजूला त्यांच्याच वडिलांनी अनेक असुर जे आहेत त्यांना त्रास देण्यासाठी सोडलेले होते. वेगवेगळ्या पद्धतीने ते वेगवेगळ्या अस्त्रांनी, वेगवेगळ्या प्रकारांनी ते त्याला त्रास देत होते, पण त्याचा त्यांच्यावर काही परिणाम होत नव्हते. कशाचं मुळी भयच नव्हतं त्यांना. आणि असं जे आहे, ही जी लक्षणं जी आहेत हे कारण त्यांना माहिती होती की आपल्याला काय करायचं आहे, मार्ग निश्चित होता, दृढ निश्चय झालेला होता की भगवंताची भक्ती, मला आध्यात्मिक मार्गामध्ये भगवंताला शरण जायचं आहे आणि भगवंताला प्रसन्न करायचं आहे. आणि आपल्याकडे हेच जर जुनं उदाहरण झालं त्याच्यामध्ये अजून त्याच प्रल्हाद महाराजांना जेव्हा अग्नीमध्ये त्यांची आत्या घेऊन बसली आणि तर काय झालं की आपल्याला ती गोष्ट माहिती आहे. आणि मग ती होलिका जी आहे तर तिचाच तिथे मृत्यू झाला आणि फक्त प्रल्हादांना साधं खरचटलं सुद्धा नाही, काहीही झालं नाही. ते तसेच्या तसे त्या अग्नी याच्यातून ते वाचलेले आहेत. तर अशी जी लक्षणं आहेत ही स्थिताधीर मुनींची लक्षणं आहेत. हे आपण भागवतम मधलं आपण उदाहरण पाहिलं. आता आपण आजच्या काळातलं जर उदाहरण बघायचं झालं तर प्रभुपाद जेव्हा अमेरिकेला गेले होते, वयाच्या 17व्या वर्षी अमेरिकेला गेले. तिथे अमेरिकेमध्ये सगळे आजूबाजूला हिप्पीज त्यांच्यामध्ये राहत होते. आपल्याला माहितीये फॉरेन कंट्रीज मध्ये मांसाहार, त्याच्यानंतर ड्रिंक्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सर्रास अगदी आपसूक सहज घेत असतात, सगळं चालत असतं. पण प्रभुपाद जे होते ह्या अशा कुठल्याही गोष्टींना डळमळले नाही किंवा त्यांच्या कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता त्यांनी काय केलं, त्यांनी तिथल्या माणसांना कृष्ण कोण आहे हे माहित नाही आणि तिथे एक नाही अनेक भक्त तयार केले. नुसते भक्त तयार केले का तर नाही, इस्कॉनची स्थापना केली, अनेक मंदिरं त्यांनी उभारली तिथे. आणि अशीच एक नाही तर 10-12 वर्षामध्ये जवळजवळ त्यांनी संपूर्ण विश्वामध्ये, नुसत्या एकाच ठिकाणी नाही तर संपूर्ण विश्वामध्ये त्यांनी अनेक मंदिर उभारली. तर हे जे आहे की जेव्हा आपला निश्चय दृढ असतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय करायचं आहे आणि आपण कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता
आपल्याला जे काम करायचं आहे ते निश्चित पूर्णत्वास येतं. आणि मग असे लोक भाषा कशी बोलतात, तर त्याच्यावर म्हटलेलं आहे, दुःखेष्वनुविघ्न मना सुखेषु विगत स्पृह वितराग भय क्रोध सिधीर मुनीर उच्यते. मग आता इथे सांगता आहेत की जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लसित होत नाही किंवा जो आसक्ती, भय आणि क्रोध यांच्यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिताधीर मुनी असं म्हटलेलं आहे. मग त्रिविध ताप, मग त्रिविध ताप काय आहे, तर त्रिताप हा असा तुम्हाला आपल्याला आपलं एक हे आहे की त्रिताप काय आहेत, आपल्या सगळ्यांना भोगावे लागतात. मग त्रिताप म्हणजे काय, की त्याच्यामध्ये एक ऐहिक आहे, एक आध्यात्मिक आहे, अधिभौतिक, अधिदैविक आणि ऐहिक किंवा आध्यात्मिक. मग आता अधिभौतिक काय आहे, तर तुम्हाला आपल्याकडे प्रचंड काय म्हणतात दुष्काळ येतो किंवा ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, सुनामी येतोय किंवा वादळ वारा, की म्हणजे निसर्गापासून आपल्याला जो त्रास होतो किंवा ज्याच्या आपण होरपळून निघतो, तर तो आहे अधिभौतिक. अधिदैविक म्हणजे काय, की आपल्याच घरातले लोक, आपले शेजारी पाजारी, मित्र परिवार, नातेवाईक, की जे आपल्याला काहीतरी त्यांच्यामुळे आपल्याला त्रास सहन करावा लागतो, आपल्याला यातना सहन कराव्या लागतात, तर तो आहे अधिदैविक. आणि ऐहिक किंवा आध्यात्मिक म्हणजे आपला शारीरिक किंवा मानसिक गोष्टीमुळे आपल्याला तो त्रास सहन करावा लागतो, तर तो आहे ऐहिक किंवा आध्यात्मिक. तर हे असे 3 ताप आहेत, त्रिताप. हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याला कमी जास्त प्रमाणामध्ये भोगावे लागतात. तर ह्या कुठल्याही गोष्टीमध्ये जो विचलित होत नाही, आनंद असेल, दुःख असेल, कुठल्याही प्रलोभनांना बळी पडत नाही, आसक्तींना बळी पडत नाही, जो अभय आहे, ज्याच्यामध्ये कुठलंही भय नाही, जो क्रोधापासून ज्याला कुठलाही राग येत नाही, मुक्त झालेला आहे, असे जे आहेत हे सीताधीर मुनी आहेत, असं इथे भगवंत सांगत आहे. मग हे सगळं कसं शक्य आहे, मग ते चालतात बसतात कसे? मग ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेतो, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रिय विषयांना आवरून घेतो, पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. मग कासव आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, की आपण छोटे छोटे कासव बघितले असतील, पण समुद्रात असे मोठमोठे कासव असतात. असं वाटतं एखाद्याला तिथं मोठा दगड आहे, पण तो दगड नसतो, तो काय असतो, तो कासव असतो. मग कासवाची सवय काय आहे, की आपले संपूर्ण इंद्रिय असे आवळून बसायचं. तसंच आपल्यालाही करायचं आहे, की आपले जे इंद्रिय इच्छा आहेत, इंद्रिय आकांक्षा आहेत, इंद्रिय विषय जे आहेत, त्यांना आपल्याला आवरून बसायचं आहे. त्या प्रलोभनांना बळी न पडता आपल्याला जे आपल्या जे विहित कर्म आहे ते करायचं आहे. म्हणजे आपण कुठला संपूर्ण आपला जो निश्चय जो आहे, तो दृढ निश्चय जो जराही डळमळीत होत नाही, तो स्थिर राहतो. मग आता हे सगळं सांगितल्यानंतर आपण एक थोडंसं बघूया, की भौतिक दृष्टी आणि आध्यात्मिक दृष्टी, म्हणजे ज्याच्याकडे भौतिक दृष्टी आहे आणि ज्याच्याकडे आध्यात्मिक दृष्टी आहे, तर याच्यातला काय फरक आहे बेसिक. तर कुठल्याही गोष्टीमुळे जे त्रासलेले असतात, सदैव त्रासलेले असतात, कुठलाही ऋतू, उन्हाळा आला की म्हणतात, "अरे यार किती गरम होत आहे, कधी पडणार पाऊस?" आणि मग पाऊस पडायला म्हटल्यावर, "अरे यार किती चिकचिक आहे, बाहेर सगळीकडे गेलं की नुसता चिखल, माती, कंटाळा आला ह्या पावसाचा." मग लगेच थंडी आली की केवढं थंडी वाजते आहे, केवढं आहे, कधी येणार आहे उन्हाळा, म्हणजे कुठल्याही वातावरणाशी ऍडजस्ट व्हायचं नाही, फक्त सदैव त्रासलेले. मी शरीर आहे आणि म्हणजे मी कोणीतरी आहे आणि मी शरीर आहे हे मानणारा. मग त्यांना हे माहितीये की आपलं हे शरीर मरतं आणि जेव्हा ते मरतं तेव्हा आपणही आपला मृत्यू होतो, आपण तिथे नाश पावतो. आणि सदैव त्या भौतिक सुखासाठी, त्या भौतिक आनंदाच्या मागे धावत धावत मग त्याच्याच सदैव की कसं मला म्हणजे आनंदाच्या शोधामध्ये, आणि मग त्याच्यासाठी सदैव व्यस्त राहायचं, व्यग्र राहायचं, आणि मग मला कधी सुख मिळेल, कधी हे, आणि हे करत करत ते असंख्य चिंता, असंख्य तो गोंधळ उडालेला, अशी जी आहे ही भौतिक दृष्टी आहे. त्याच्या विरुद्ध आध्यात्मिक दृष्टी आहे. त्यांच्यामध्ये सहिष्णुता असते, सहनशीलता असते, सर्व परिस्थितीमध्ये ते सहनशील बनतात, की ठीक आहे, आजचा आज ऊन आहे ना, उद्या पाऊस पडेल, म्हणजे अशी भावना आहे. आत्मा आंतरिक आहे, मरत नाही किंवा जन्म घेत नाही. तो कापला जाऊ शकत नाही, जाळला जाऊ शकत नाही, नष्ट केला जाऊ शकत नाही किंवा मारलाही जाऊ शकत नाही.
म्हणजे शरीर हे नाशवंत आहे पण आत्मा हा शाश्वत आहे हे त्यांना माहिती आहे. आपलं शरीर जे आहे, आपला आत्मा शरीर सोडतो किंवा शरीर मरतं आणि ते नेहमीच बदलत राहतं, पण आत्मा हा चिरंतन आहे. तर ते अंतिम सत्य आहे हे हे त्यांना माहिती आहे. आणि तो हा जो आत्मा जो आहे, हा आपल्याला संपूर्ण शरीरामध्ये चैतन्याने व्याप्त होतो. म्हणजे आपल्या आत्म्याचं जे स्वरूप जे आहे किंवा आत्म्याचा आकार जर आपण पाहिला, तर आपलं जे केस आहे, केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग म्हणजे आपण मायक्रोस्कोपी खाली सुद्धा ज्याला आपण बघू शकत नाही, असा इतका सूक्ष्मातिसूक्ष्म आत्मा जो आहे, मग तो कुठला 5 फुटी मनुष्य असेल, 6 फुटी, तो कितीही मोठा मनुष्य असेल, तर त्याच्या संपूर्ण शरीराला चेतना देण्याचं काम तो आत्मा आणि त्या आत्म्याच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा करत असतो. आणि ते संपूर्ण शरीराला तो चेतना देण्याचं काम करत असतो. तर हे ज्याला माहिती आहे किंवा याची ज्याला जाणीव आहे, ही आध्यात्मिक दृष्टी आहे. मग आता आपण पुढे बघूया, की मग हे आपण इंद्रिय विषय म्हणतो, इंद्रिय आसक्ती म्हणतो. म्हणजे नेमकं काय होतं? आपली आपली बुद्धी जी आहे ती अस्थिर कशी होते? तर त्याच्यावरही भगवंत सांगत आहेत. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्ते पुष जायते. संगात संजायते काम, काम क्रोधोऽभिजायते. आणि मग पुढे म्हणत आहेत क्रोधात भवति सम्मोह, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाश, बुद्धिनाशात प्रणश्यति. मग इथं काय सांगत आहेत? इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होतो आणि कामातूनच क्रोध उद्भवतो. मग क्रोधामधून संमोह निर्माण होतो आणि भ्रमित होतो, मनुष्य भ्रमित होतो. मग जेव्हा त्याची स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि जेव्हा बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अधःपतन होते. म्हणजे नेमकं काय? तर आपण इथे बघूया ही एक इंद्रिय वस्तू आहे. मग आपण ती कानांनी ऐकलेली आहे, डोळ्यांनी बघितलेली आहे, काहीतरी आपल्याला दिसलेलं आहे, आपण ऐकलेलं आहे, कशाचा तरी स्पर्श झालेला आहे. ही इंद्रिय वस्तू मग ती आपल्याला ती आवडू लागते आणि मग त्याची आपल्याला कुठेतरी त्या प्रलोभनाला किंवा त्या आपण त्याची आसक्ती तयार होते आणि मग आसक्तीचं रूपांतर वासनेमध्ये तयार होतं. पहिल्यांदा आपण तिच्याकडे बघतो, ऐकतो काहीतरी, मग ती आपल्याला आवडू लागते आणि मग त्या आवडीचं रूपांतर वासनेमध्ये होतं आणि मग काय होतं, ती जर आपल्याला नाही मिळाली तर आपल्याला तिचा आपण सतत इतका विचार करत असतो की मला का नाही मिळत आहे आणि म्हणून आपल्याला राग येतो आणि मग ती अजून जर नाही मिळाली किंवा त्या रागामध्ये काय होतं की रागामध्ये आपल्या बुद्धीची विचार करण्याची क्षमता कमी होते. आपण त्या त्या भ्रमात असतो, त्या वस्तूचा विचार करण्याच्या त्या भ्रमामध्ये असतो आणि मग काय होतं, त्या भ्रमाचा आपल्याला काय होतं, आपल्या स्मृतीचा भ्रमनिरास होतो. म्हणजे आपली विचार करण्याची क्षमता खूप कमी होते. आपल्याकडनं असे काही निर्णय घेतले जातात म्हणजे आपल्या बुद्धीची चांगला निर्णय घेण्याची क्षमता आपली समाप्त होते आणि मग काय होतं, मग आपण काहीतरी चुकीचा निर्णय घेतो आणि आपलं अधःपतन होतं. म्हणजे आपण एक चुकीची वस्तू किंवा इंद्रिय विषय, इंद्रिय वस्तू त्याचं रूपांतर कशामध्ये होतं, तर त्या ह्या चक्रामध्ये संपूर्ण जाऊन त्याचं रूपांतर आपल्या अधःपतनामध्ये होतं आणि म्हणून आपला जो दृढ निश्चय जो आहे तो डळमळीत होतो. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत, म्हणून आसक्ती आणि अनासक्ती यापासून जो मुक्त आहे आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये जो समर्थ आहे असणारा मनुष्य भगवंताची पूर्णपणे कृपा प्राप्त करू शकतो. मग इंद्रिय ही आपल्या नियंत्रणाखाली जो आणू शकतो, इंद्रिय इच्छा, इंद्रिय विषय जो ज्याच्या आपल्या नियंत्रणाखाली जो आणू शकतो, तो निश्चितपणे भगवंताची कृपा प्राप्त करू शकतो. तर ते का? कारण की तो आपली आध्यात्मिक प्रगती साधू शकतो आणि जिथे आध्यात्मिक प्रगती साधली जाते तिथे निश्चितच भगवंताची कृपा आहे. तिथेच असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं? आजचा आपल्या गीतेचा सारांश. सगळे मुद्दे ठळक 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 असे मुद्दे मांडलेले आहेत. विस्तृतपणे आपण उद्यापासून बघणार आहोत. प्रत्येक मुद्द्यावर एक वेगवेगळा अध्याय आपल्याला आहे. मग आता अर्जुनाच्या आक्षेपांवर आपल्याला भगवंतांनी काय काय निराकरण दिलं आहे. तर जेव्हा जिथे करुणा, जेव्हा दयाभावना निर्माण झाली तिथे ज्ञान सांगता आहेत
आपण कोण आहोत, आपली ओळख काय आहात, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत, हे भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग आनंद का नाही, तू एक क्षत्रिय आहेस, तुझं क्षत्रियासाठी तुझं विहित कर्म काय आहे, कर्मकांड काय आहे, की तुला राज्याचं धर्माचं रक्षण करणं. मग तुला जर तू जिंकलास तुला राज्य मिळणार आहे, पृथ्वीवर राजा होशील. आणि जर तुझा वीरगतीला प्राप्त झाली किंवा मृत्यू आला तर तुला स्वर्ग प्राप्ती आहे. पण तुला कर्म करणं गरजेचं आहे, कारण तू क्षत्रिय आहेस, तू एक राजा आहेस. मग पापी प्रतिक्रिया, मग इथे भगवंत बुद्धी योग सांगत आहेत की जेव्हा आपण भगवंताच्या आनंदासाठी आपण एखादं काम करतो किंवा एखादं कर्म करतो जे धर्माला धरून आहे, जे विहित कर्म आहे, जेव्हा आपण करतो तेव्हा निश्चितच आपल्याला त्या कर्माचा दोष लागत नाही. आणि मग पुढे भगवंत सांगतात असमंजस्य. मग जेव्हा दृढ निश्चयाने जर आपण परमेश्वराची सेवा केली तर आपला निश्चय डळमळीत होणार नाही आणि आपल्यामध्ये कुठलंही हे मी काम करू का नको, कसं करू, हे असं कुठलंही अशा आपण डळमळीत अवस्थेत राहणार नाही. मग हे कसं शक्य आहे, तर त्याच्यासाठी स्थिताधीर मुनींची लक्षणं सांगितलेली आहेत की जो स्थिर आहे, ज्याची बुद्धी स्थिर आहे, विचारांमध्ये जराही किंतु किंवा परंतु नाही, मग अशा लोकांचं भगवंतांनी, अशा व्यक्तींचं वर्णन केलेलं आहे. आणि मग सगळ्यात शेवटी पारिवारिक परंपरा नष्ट होतील, म्हणजे वर्णाश्रम जो आहे की भगवंत इथे सांगत आहे की वर्णसंकर होणार नाही, तर तू एक आदर्श राजा बनव आणि वर्णाश्रम पद्धतीचा अवलंबन करून तू तुझ्या राज्याचं रामराज्य तयार कर, असं भगवंत इथे सांगत आहेत. तर आणि इथेच आपला अध्याय संपतो आहे. आजचा आपला गीतेचा सारांश होता. उद्यापासून आपण हेच मुद्दे जे ठळकपणे आपण आज मांडलेले आहेत, शिकलेलो आहोत, पाहिलेले आहेत, त्याचा प्रत्येक मुद्द्याचा आपल्याला एक वेगवेगळा अध्याय आहे आणि तो आपल्याला उद्यापासून बघायचा आहे. भगवद्गीता ही साधारण 3 टप्प्यांवर आहे. आपण भगवद्गीतेच्या त्या पहिल्या टप्प्यावर आहोत. पहिल्या टप्प्यावर भगवंतांनी कर्माची ओळख आपल्याला करून दिलेली आहे. पहिला आपला कर्मयोग आहे आणि मग कर्मकांड म्हणजे आपल्याला विहित कर्म काय आहे, भगवंताचे आपल्याला काय क्षत्रिय म्हणून काय कर्म आहे, ब्राह्मण कर्म काय आहे, हे सगळं आपल्याला ह्या 6 अध्यायांमध्ये बघायचं आहे. तर हा आपला हे कालच्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाने कुठेतरी आपलं क्षत्रिय कर्म जे आहे ते नाकारलं म्हणण्यापेक्षा की त्यांना करू की नको असे मनामध्ये विचार निर्माण झाले. आणि म्हणून भगवंतांनी कर्म योगापासून सुरुवात केलेली आहे किंवा कर्मयोग जो आहे जो पहिला भगवंतांनी मांडलेला आहे. मग त्याच्यानंतर आपला जो आहे 7व्या अध्यायापासून 12व्या अध्यायापर्यंत भक्तियोग आहे आणि 13व्या अध्यायापासून 18व्या अध्यायापर्यंत ज्ञानयोग आहे. अशा 3 टप्प्यांमध्ये भगवद्गीता आपली आहे. कालच्या अध्यायापासून आपल्याला सैन्याचं वर्णन आणि अर्जुनाचे प्रश्न होते आणि आजच्या अध्यायापासून भगवंतांनी तत्वज्ञान सांगायला, भगवंतांनी गीता सांगायला सुरुवात केलेली आहे. इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. उद्या आपण 3रा अध्याय बघणार आहोत. हरे